यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शिकणार आहोत इयत्ता 9वी सायन्स सेमी सब्जेक्ट सायन्स चॅप्टर नंबर 9 एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट. आपण त्यात शिकणार आहोत पॉईंट वेदर अँड क्लायमेट, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, नेक्स्ट पॉईंट मेट्रॉलॉजी, डिझास्टर मॅनेजमेंट. आपण आता पहिल्या पॉईंटला सुरुवात करणार आहोत वेदर अँड क्लायमेट. ॲटमॉस्फिअरिक कंडिशन्स ॲट अ स्पेसिफिक टाईम ॲट अ पर्टिक्युलर प्लेस आर रिफर्ड टू ॲज वेदर. म्हणजे वातावरणीय कंडिशन आहे विशिष्ट ठिकाणाला त्याला वेदर असं म्हटलं जातं. ॲटमॉस्फिअरिक कंडिशन डिपेंड अपॉन अ व्हरायटी ऑफ फॅक्टर. मग वातावरणाची जी परिस्थिती आहे ती तिथल्या घटकांवर अवलंबून असते. वी फ्रिक्वेंटली एक्सप्रेस अवर ओपिनियन अबाउट द वेदर बाय मेकिंग स्टेटमेंट्स लाईक टुडे इट इज टू कोल्ड ऑर इट इज अ व्हेरी हॉट टुडे. मग आपण नेहमी असं म्हणत असतो की आजचं जे हवामान आहे ते कसं आहे, थंड आहे किंवा ते आज खूप गरम आहे. वेदर डिपेंड्स अपॉन द प्रिव्हेलिंग कंडिशन्स ऑफ द एअर. मग जे तापमान असेल ते तिथल्या हवेवर अवलंबून असतं. द क्लायमेट ऑफ अ पर्टिक्युलर रिजन इज द ॲव्हरेज ऑफ डेली रिडिंग ऑफ व्हेरियस वेदर रिलेटेड पॅरामीटर रेकॉर्डेड फॉर सेव्हरल इयर्स. आणि जे हवामान आहे विशिष्ट अशा भागातलं ते म्हणजे सरासरी असतं. ऑफ डेली रिडिंग ऑफ व्हेरियस वेदर रिलेटेड पॅरामीटर्स. मग आपल्या ज्या दैनंदिन अनेक गोष्टी असतात त्याच्याशी ते निगडीत असतं. हेन्स क्लायमेट इज अ लॉंग टर्म प्री डॉमिनंट कंडिशन ऑफ ॲटमॉस्फिअर. म्हणून हवामान हे कसं असतं, ही खूप मोठी टर्म आहे, मोठी संज्ञा आहे ही, की ती तिथल्या वातावरणावर अवलंबून असते. वेदर रिलेटेड क्लायमॅटिक फॅक्टर्स सनलाईट, ॲटमॉस्फिअरिक प्रेशर, टेम्परेचर, व्हिजिबिलिटी, रेनफॉल, ह्युमिडिटी, क्लाउड्स. मग वेदरशी संबंधित कोणकोणते घटक आहेत, तर सूर्यप्रकाश, वातावरणीय दाब, तापमान, तेथील दृश्यता, पावसाचं प्रमाण, आर्द्रता आणि आभाळ किंवा ढग. नेक्स्ट पॉईंट चेंजेस इन वेदर. मग हवामानातील होणारा बदल. क्लायमेट डज नॉट चेंज कंटिन्युअसली. मग जे हवामान असतं हे सारखं बदलत नसतं. क्लायमेट इज दॅट विच रिमेन्स कॉन्स्टंट इन अ रिजन फॉर अ लाँग ड्युरेशन. मग जे हवामान असतं हे स्थिर असतं प्रत्येक प्रदेशातल्या विशिष्ट काळासाठी. डज वी सी दॅट वेदर इज रिलेटेड टू अ स्पेसिफिक लोकेशन अँड स्पेसिफिक टाईम व्हेअर एज क्लायमेट इज रिलेटेड टू अ लॉंगर ड्युरेशन अँड लार्जर एरिया. आपण बघतो की विशिष्ट असं जे ठिकाणचं विशिष्ट वेळेचं हे जे हवामान असतं हे दीर्घ काळासाठी हे आणि मोठ्या प्रदेशाचं कसं असतं. चेंजेस इन द वेदर मे ऑकर फॉर शॉर्ट पिरियड्स. मग जे आपल्या हवामानामध्ये बदल होत राहतात काही थोड्या कालावधीसाठी. व्हेअर ॲज चेंजेस इन द क्लायमेट टेक प्लेस स्लोली ओव्हर अ मच लाँग ड्युरेशन. तर जास्त काळासाठी होणारे जे बदल आहेत ते सुद्धा असतात. क्लायमेट प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन अवर डे टू डे लाईफ. मग हवामानाचा आपल्या दैनंदिन जीवनावर खूप मोठा परिणाम होतो, खूप मोठी भूमिका असते त्याची. इट इन्फ्लुएन्सेस अवर बेसिक नीड्स लाईक फूड, क्लोदिंग अँड शेल्टर ॲज वेल ॲज अवर ऑक्युपेशन. मग त्याचा आपल्या ज्या दैनंदिन गरजा आहे उदाहरणार्थ अन्न, वस्त्र आणि निवारा, त्याच्याशिवाय आपला जो व्यवसाय आहे यावरसुद्धा त्याचा परिणाम होत असतो. क्लायमेट इज एस्पेशली इम्पॉर्टंट फॉर ॲन अग्रॅरियन कंट्री लाईक इंडिया. मग आपल्यासारख्या सौर वर्षासारखं जे सौर वर्ष असतं आपल्या भारताचं याच्यावरसुद्धा त्याचा खूप मोठा परिणाम होत असतो. व्हेरियस क्लायमॅटिक फॅक्टर्स लाईक डायरेक्शन अँड स्पीड ऑफ विंड, टेम्परेचर, ॲटमॉस्फिरिक प्रेशर एटसेट्रा. मग अनेक असे वातावरणातील हवामानाचे घटक आहेत की दिशात जी वाऱ्यांची दिशा असते, तापमान असतं, वातावरणीय दाब इत्यादी यांचा परिणाम त्यावर होत असतो. आर कन्सिडर ड्युरिंग कन्स्ट्रक्शन ऑफ रनवेज. आणि मग हे हळूहळू घडतात. सीपोर्ट, ह्यूज ब्रिजेस अँड स्काय रॅपर्स
मग समुद्रावरचे ठिकाणं आणि मोठमोठे जे फूल असतात, काही गगनचुंबी अशा ज्या इमारती असतात, यावर त्याचा परिणाम हा होत असतो. अ स्पेशल डे 23 मार्च इज ऑब्झर्व ॲज वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डे. 23 मे हा वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डे म्हणून मानला जातो. कलेक्ट इन्फॉर्मेशन अबाउट मेट्रोलॉजी अँड प्रिपेअर चार्ट टू क्रिएट अवेअरनेस अबाउट इट. मग याचा तक्ता तयार करा आणि त्याची जाणीव जागृती करा. नेक्स्ट पॉइंट, इम्पॉर्टन्स ऑफ वेदर इन द लिव्हिंग वर्ल्ड. मग सजीवांसाठी आपल्याला हवामानाचा काय बदल होतो, काय महत्त्व आहे? पॉइंट फर्स्ट, डेली वेदर ॲज अल्सो लाँग टर्म क्लायमॅटिक कंडिशन इन्फ्लुएन्स ह्युमन लाईफस्टाईल डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली. म्हणजे दैनंदिन जीवन आहे त्याचा, त्याच्यावर आपल्या हवामानाचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आपल्या जीवनशैलीवर परिणाम होतो. लँड, वॉटर बॉडीज, प्लांट्स अँड ॲनिमल्स कलेक्टिवली फॉर्म द नॅचरल एन्व्हायरमेंट ऑन अर्थ. मग भूमी, पाणी हे जे ठिकाण आहेत, वनस्पती, प्राणी हे काय करत असतात, कलेक्टिवली फॉर्म द नॅचरल एन्व्हायरमेंट, हे नैसर्गिक असं पर्यावरण निर्माण करतात. दिस एन्व्हायरमेंट इज रिस्पॉन्सिबल फॉर द डेव्हलपमेंट ऑफ ऑर्गॅनिझम. आणि हे जे पर्यावरण आहे हे याच्यासाठी महत्त्वाचं आहे, याच्या विकासासाठी आवश्यक आहे. द क्लायमेट ऑफ पर्टिक्युलर रिजन हेल्प्स टू डिटरमाइन द डायट. मग विशिष्ट ठिकाणांचं जे हवामान आहे ते तिथला आहार ठरवत असतं. क्लोदिंग, हाऊसिंग, ऑक्युपेशन अँड लाईफस्टाईल ऑफ पीपल ऑफ द रिजन. त्या भागातले वस्त्र, त्या भागातली घरं, त्यांचा व्यवसाय, त्यांची जीवनशैली ह्या प्रदेशातली सर्व त्यावर अवलंबून असते. फॉर एक्झाम्पल, द कॅरेक्टरिस्टिक लाईफस्टाईल ऑफ काश्मीरी अँड राजस्थानी पीपल. मग काश्मीरी आणि राजस्थानी लोकांची जी राहणीमान असतं ते. पॉइंट थर्ड, सलायनिटी ऑफ मेरीन वॉटर. मग जे सागरीय असे जे पाणी असतं त्याची जी क्षारता आहे, फॉर्मेशन ऑफ ओशेनिक करंट. मग जे प्रवाह असता महासागरीय, वॉटर सायकल एटसेट्रा आर ऑल रिलेटेड टू व्हेरियस वेदर अँड क्लायमॅटिक फॅक्टर्स. मग जे वेगवेगळं हवामान आणि हवामान आहे आणि तापमान आहे याच्यावर त्याचा परिणाम होतो. व्हेरियस क्लायमॅटिक फॅक्टर ब्रिंग अबाउट द वेदरिंग ऑफ रॉक्स इन द अर्थ क्रस्ट. आणि वेगवेगळे जे हवामानाचे घटक आहेत ते, उदाहरणार्थ रॉक्स इन अर्थ क्रस्ट, मग आपल्या पृथ्वीवर असलेले जे खडक आहे त्याच्या विदारणाचा सुद्धा परिणाम यावर होतो. क्लायमेट प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द फॉर्मेशन अँड एनरिचमेंट ऑफ सॉइल. हवामानाचा खूप मोठा प्रभाव, त्याची खूप मोठी भूमिका जी आहे ही मृदा निर्मितीमध्ये आणि त्याच्या पोषक तत्वावर परिणाम होत असतो. 6, मायक्रोब्स इन द सॉइल प्ले अन इम्पॉर्टंट रोल इन फॉर्मेशन ऑफ ऑर्गॅनिक मटेरियल. म्हणजे सूक्ष्म जीव असतात ते खूप मोठी भूमिका निभावतात, जे संयुग असतात त्याच्यामध्ये. धीस प्रोसेस डिपेंड्स अपॉन व्हेरियस क्लायमॅटिक फॅक्टर्स. ही जी प्रक्रिया असते ही हवामानाच्या घटकांवर अवलंबून असते. Thus it is very clear that the study of meteorology is very important from the view point of life. आणि हा जो अभ्यास असतो हा मानवी जीवनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. While ascertaining the climate of particular region, a review of earlier studies of various aspects of climate is very important. आणि विशिष्ट अशा प्रदेशामध्ये जो अभ्यास आहे वेगवेगळ्या घटकांचा तो खूप महत्त्वाचा आहे. सम मोस्ट कंट्री इन द वर्ल्ड हॅव एस्टॅब्लिश मेट्रोलॉजी डिपार्टमेंट फॉर मेकिंग अँड रेकॉर्डिंग सच ऑब्झर्वेशन. आणि खूप असे जे विभाग आहेत की ते त्याचं निरीक्षण करत असतात आणि त्याची नोंद घेत असतात. दीज डिपार्टमेंट्स ह्या ऑब्झर्वेटरीज विच आर इक्विप विथ मॉडर्न इन्स्ट्रुमेंट ऑफ टेक्नॉलॉजी. आणि हे जे सर्व विभाग आहेत यांचं निरीक्षण आणि त्यांची जी संसाधनं असतात त्यात आधुनिक तंत्रज्ञानाची ही सुसज्ज असतात. इफ प्रेझेंट क्लायमेटिक कंडिशन्स आर ॲनालाइज विथ रेफरन्स टू द पास्ट क्लायमेटिक कंडिशन. मग ते भूतकाळातील आणि वर्तमान काळातील यांचा ते
रेफरन्स लावत असतात, संदर्भ लावत असतात. वी कॅन प्रेडिक्ट क्लायमॅटिक चेंजेस ऑफ फ्युचर. आपण भविष्याचा अंदाज घेऊ शकतो. हाऊ एव्हर एज क्लायमॅटिक इज द नेट रिझल्ट ऑफ कॉम्प्लेक्स मिक्सचर ऑफ व्हेरियस ॲटमॉस्फिरिक फॅक्टर्स. आणि मग जे नेट रिझल्ट आहे हा ही गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. फोरकास्टिंग इट इज व्हेरी कॉम्प्लिकेटेड अँड डिफिकल्ट. आणि त्याला वर्तवणं ही खूप मोठी जटिल आणि कठीण अशी गोष्ट आहे. फोरकास्टिंग इज इझी फॉर प्लेसेस वेअर क्लायमॅटिक चेंजेस आर स्लो अँड ऑफ लिमिटेड नेचर. आणि हा जो अंदाज वर्तवणं आहे हा सोपं असतं आणि त्यांचे जे बदल आहेत ते कसे आहेत, हळू आहे आणि मर्यादित आहे. हाऊ एव्हर वेअर क्लायमॅटिक चेंजेस आर कॉम्प्लेक्स आणि त्यांच्यातील जो हवामानीय बदल आहे तो गुंतागुंतीचा आहे, इंटरडिपेंडंट अँड रॅपिड, तो एकमेकांवर अवलंबून आहे. अँड मेकिंग फोरकास्ट इज व्हेरी डिफिकल्ट आणि त्याचा अंदाज सांगणं ही खूप मोठी कठीण गोष्ट आहे. कॅट स्टडीज द इंटर रिलेशनशिप बिटवीन द व्हेरियस कंपोनंट्स ऑफ एअर, नॅचरल सायकल्स, जिओलॉजिकल मुवमेंट्स ऑफ द अर्थ अँड क्लायमेट इज कॉल्ड मेट्रोलॉजी. जे विज्ञान आहे की जे विविध हवा, निसर्गचक्र आणि आपला जो जिओलॉजिकल मुवमेंट्स आहेत अर्थ आणि क्लायमेटच्या, याचा जे अभ्यास करत असते, यातील घटकांचा जो अभ्यास करत असते त्याला मेट्रोलॉजी असं म्हटलं जातं. मेट्रोलॉजी इन्क्लूड्स द स्टडी ऑफ स्टॉर्म, क्लाउड्स, रेनफॉल, थंडर, लाइटनिंग एटसेट्रा. मग यामध्ये जो अभ्यास केला जातो मेट्रोलॉजीमध्ये तो वादळ, ढग, पर्जन्यमान, गडगडाट, विजा होणं अभ्यास केला जात असतो. डिपेंडिंग अपॉन द स्टडी ऑफ सच फॅक्टर, आणि म्हणजे असे जे घटक असतात की ज्याच्यामध्ये वेदर फोरकास्ट आर मेड, मग त्याच्यामध्ये हवामानाचा अंदाज वर्तवला जातो. दे आर यूजफुल टू कॉमन पीपल, फार्मर्स, फिशरीज, ॲव्हिएशन सर्व्हिसेस, वॉटर ट्रान्सपोर्ट अँड व्हेरियस अदर ऑर्गनायझेशन. ह्या हे जे असतं हे सामान्य लोकांसाठी महत्त्वाचं असतं. शेतकरी जे मासेमारी करणारे असतात आणि जे जलीय भागात नोकरी करत असतात, वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणजे जलवाहतूक चालते, अँड व्हेरियस अदर ऑर्गनायझेशन आणि इतर संस्थांसाठी सुद्धा. इन्स्टिट्यूट सॅटवर्क, मग याच्यासाठी कोणत्या संस्था कार्यरत आहेत. द वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन वॉज एस्टॅब्लिश बाय द युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन ऑन 23 मार्च 1950. मग मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन जी आहे ती 23 मार्च 1950 स्थापन करण्यात आली. दिस ऑर्गनायझेशन प्लेज अन इम्पॉर्टंट रोल इन फूड सेक्युरिटी, वॉटर मॅनेजमेंट, ट्रान्सपोर्टेशन अँड कम्युनिकेशन. मग ह्या ज्या संस्था आहेत ह्या आपलं जे संरक्षण खातं, जलव्यवस्थापन आणि दळणवळण संवाद यामध्ये कार्य करत असतं. Using ICT, with the help of various search engines on the internet, search for link giving information about the following institutes and prepare a report based on the information obtained. तर जे विविध अशा संशोधन क्षेत्र आहे, म्हणजेच जसं आपलं गुगल असतं जे आपण नेटवर सर्च करत असतो, अशा प्रकारच्या ज्या वेबसाईट असतात, लिंक्स असतात, त्या तयार केल्या जातात. वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन WMO, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रॉपिकल मेट्रॉलॉजी. मग भारतीय जे विज्ञान क्षेत्र आहे, मेट्रोलॉजिकल क्षेत्र आहे, नॅशनल ओशियन ग्राफिक अँड ॲटमॉस्फिरिक ॲडमिनिस्ट्रेशन. मग राष्ट्रीय जे महासागरीय व्यवस्थापन आहेत, वातावरणीय व्यवस्थापन आहे, ही जी संस्था आहे NOAA. नेक्स्ट पॉइंट, इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट.
मग आपल्या भारताचं जे मेट्रॉलॉजिकल डिपार्टमेंट आहे ते द इंडिया मेट्रॉलॉजिकल डिपार्टमेंट वॉज फाउंडेड बाय द ब्रिटिश इन 1875 ॲट शिमला. मग 1875 शिमला येथे मेट्रॉलॉजिकल डिपार्टमेंटची संस्था केली होती ती ब्रिटिशांनी. इट्स हेड ऑफिस ॲट पुणे अँड इट्स रिजनल ऑफिसेस आर मुंबई, कोलकाता, चेन्नई, नागपूर अँड दिल्ली. त्याचं मग हेडक्वार्टर जे होतं, मुख्य ऑफिस होतं, ते पुण्याला होतं आणि इतर जे होते ते मुंबई, कलकत्ता, चेन्नई, नागपूर आणि दिल्ली या ठिकाणी आहे. मॅप्स आर मी प्रिपेअर एव्हरी डे विच इंडिकेट द डेली प्रेडिक्शन अबाउट द वेदर. मग हे जे मॅप्स आहेत, नकाशे तयार केले जातात विच इंडिकेट द डेली प्रेडिक्शन अबाउट द वेदर, ते हवामानाबद्दल आपल्याला वेगवेगळे असे अंदाज सांगत असतात. सच मॅप्स आर प्रिपेअर अँड पब्लिश ट्वाईस इन एव्हरी 24 इयर्स. मग असे जे नकाशे असतात हे 24 तासातून 2 वेळा ते दाखवले जातात किंवा वर्तवले जातात. इन धिस इन्स्टिट्यूट रिसर्च गोज ऑन कंटिन्युअसली ऑन व्हेरियस ॲस्पेक्ट लाईज इन्स्ट्रुमेंट फॉर क्लायमॅटिक रिडिंग. आणि अशा संस्थांमध्ये जे संशोधन असतं हे वेगवेगळ्या प्रकारे होत असतं, वेगवेगळे त्यात साहित्य असतं. क्लायमॅटिक रिडिंग, मग हवामानाचं जे अंदाज असतो प्रिडिक्शन त्याचं भाकीत वर्तवलं जातं. अँड अबाउट क्लायमेट मेड युझिंग रडार, मग रडार यंत्रणेचा वापर होतो. प्रिडिक्शन अबाउट क्लायमेट रिलेटेड टू सेस्मॉलॉजी, प्रिडिक्शन रिगार्डिंग रेनफॉल बाय सॅटेलाईट एअर पॉल्युशन. मग भूकंपाचा अंदाज वर्तवला जातो, पावसाचा अंदाज वर्तवला जातो आणि जे हवेचं प्रदूषण आहे त्याबद्दल माहिती मिळवली जाते. द इंडिया मेट्रॉलॉजिकल डिपार्टमेंट प्रोव्हाइड्स इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन रिगार्डिंग वेदर अँड क्लायमॅटिक कंडिशन. मग भारताचं मेट्रॉलॉजिकल जे डिपार्टमेंट आहे ते खूप महत्त्वाची माहिती जमा करत असतं. वेदर अँड क्लायमॅटिक हवामानाचा अंदाज, त्याची परिस्थिती टू द डिपार्टमेंट्स लाईक ॲव्हिएशन, शिपिंग, ॲग्रिकल्चर, इरिगेशन, मेरीन ऑइल, एक्सप्लोरेशन अँड प्रोडक्शन. मग जहाज बांधणीमध्ये, नाविकतेमध्ये, शेतीमध्ये, इरिगेशनमध्ये आणि सागरीय जे सागरीय तेल असतं याचं जे निर्मिती असते याच्यासाठी त्याचा उपयोग होतो. प्रिडिक्शन्स रिगार्डिंग कॅलॅमिटीज लाईक डस्ट स्टॉर्म, सँड स्टॉर्म, हेवी रेनफॉल, हॉट अँड कोल्ड वेव्स, सुनामी एटसेट्रा आर कम्युनिकेटेड टू व्हेरियस डिपार्टमेंट्स. मग अंदाज कसा वर्तवला जातो, तर ज्या सुनामी असतात, वादळं असतात, वाळूची वादळं असतात, खूप असा रेनफॉल असतो याचं वर्णन केलं जात असतं आणि त्याचं ते लोकांना इशारे दिले जातात. ऑल टाईप्स ऑफ मॉस कम्युनिकेशन मीडिया अँड ऑल सिटिझन्स, मग सर्व प्रकारचं जे संभाषण असतं सर्व लोकांना सांगितलं जातं. फॉर दिस पर्पज इंडिया हॅज लॉन्च सेव्हरल सॅटेलाईट, यासाठी भारतामध्ये अनेक असे उपग्रह आहेत इक्विप विथ हाय क्लास टेक्नॉलॉजी. मग खूप मोठं तंत्रज्ञान त्यामध्ये वापर केलेलं असतो. ऑब्झर्वेटरीज ॲट सेव्हरल लोकेशन आर डुईंग एक्सलंट वर्क इन द ॲनालिसिस ऑफ इन्फॉर्मेशन रिसिव्ह फ्रॉम दिस सॅटेलाइट्स. मग जे त्यांचं निरीक्षण आहे वेगवेगळ्या ठिकाणांचं, ते उत्कृष्टपणे त्यांचं काम चालू आहे आणि त्याचं पृथक्करण केलं जातं. इन्फॉर्मेशन रिसिव्ह फ्रॉम दिस सॅटेलाइट, मग या सॅटेलाइटवरून मिळवलेली माहिती दुसरीकडे पाठवली जात असते. मान्सून मॉडेल अँड क्लायमेट प्रिडिक्शन, मग मान्सूनचं जे अंदाज असतो आणि हवामानाचा अंदाज. द ट्रॅडिशन ऑफ फोरकास्टिंग द मान्सून सीझन इन इंडिया इज ओल्डर दॅन 100 इयर्स. मग जी परंपरागत अशी मान्सूनचा अंदाज वर्तवण्याची पद्धत आहे ती 100 वर्षापासून आहे. आफ्टर द फेमिन ऑफ 1877 1877 जो दुष्काळ आला, एच एफ ब्लँडफोर्ड द फाउंडर ऑफ IMD हॅड मेड सच प्रेडिक्शन फॉर द फर्स्ट टाईम, टेकिंग द स्नोफॉल इन द हिमालया ॲज अ पॅरामीटर फॉर दिस प्रिडिक्शन. मग एच एफ ब्लँडफोर्ड यांनी पहिल्यांदाच हा असा हिमालयात हिमवर्षाव याचा अंदाज वर्तवला होता. इन द डिकेड ऑफ 1930s द देन डायरेक्टर ऑफ IMD. मग 1930 जे IMD चे डायरेक्टर होते सम गिल्बर्ट वॉकर हॅड अंडरलाईन द रिलेशनशिप बिटवीन व्हेरियस वर्ल्ड वाईड क्लायमॅटिक फॅक्टर्स. आणि सर गिल्बर्ट वॉकर आहे यांनी जी वेगवेगळी रिलेशनशिप आहे जगातल्या सर्व क्लायमॅटिक घटकांची अँड द इंडियन मान्सून अँड द बेस ऑन ॲव्हलेबल ऑब्झर्वेशन, आणि मग ती खाली अँड बेस ऑन ॲव्हलेबल ऑब्झर्वेशन
ती उपलब्ध असते निरीक्षणानुसार. अँड प्रिव्हियस रेकॉर्डिंग रिलेटेड टू दिस रिलेशनशिप ही पुट फोर्थ हायपोथेसिस रिगार्डिंग द नेचर ऑफ मान्सून. मग त्या जुन्या आणि नवे असे जे घटक आहे त्यांचं एकत्रीकरण त्यांनी मान्सूनचं एक अंदाज वर्तवला विथ द इनिशिएटिव ऑफ डॉक्टर वसंतराव गोवारीकर इन द डिकेड ऑफ 1990s. मग 1990 डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांनी जे मॉडेल तयार केलं मॉन्सून मॉडेल बेस अपॉन 16 वर्ल्ड वाईड क्लायमॅटिक पॅरामीटर, 1600 वर्ल्ड जागतिक असा हवामानाचा अंदाज त्यांनी दाखवला. त्यात वॉज डेव्हलप तो विकसित केलं गेलं. दिस मॉडेल वॉज इन यूज फ्रॉम 1990 to 2002. मग याच मॉडेलचा उपयोग जो 1990 to 2002 झालेला आहे. मॅथेमॅटिकल मॉडेल डायनॅमिक फोरकास्ट आर मेड विथ द हेल्प ऑफ मॅथेमॅटिकल मॉडेल विच टेक इन टू अकाउंट इस्टिमेट्स ऑफ करंट वेदर रिलेटेड इव्हेंट्स अँड ऑनगोईंग फिजिकल इंटरॅक्शन बिटवीन देम. मग जो हवामानाचा अंदाज आहे की जो गणितीय क्षेत्रामध्ये मोडत असतो विच टेक अकाउंट इस्टिमेट ऑफ करंट वेदर, तो आजचं जे हवामान असतं अंदाज असतो, अँड ऑनगोईंग फिजिकल इंटरॅक्शन बिटवीन देम आणि पुढे होणाऱ्या ज्या भौतिक घडामोडी असतात त्याचा त्यात समावेश असतो. डाटा अबाउट करंट क्लायमॅटिक पॅरामीटर इज मॅथेमॅटिकली ॲनालिज विथ द हेल्प ऑफ परम सुपर कॉम्प्युटर. आणि जे क्लायमॅटिक पॅरामीटर असतं ते गणितीय त्यांचा जो डाटा असतो तो परम संगणकातून आपण त्यापल्या त्याच्या मदतीने तो काढता येऊ शकतो. व्हेरियस मॅथमॅटिकल मॉडेल बेस ऑन डेली ज्योग्राफिक इव्हेंट्स आर डेव्हलप बाय सुपर कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी. वेगवेगळे जे गणितीय मॉडेल आहे ते सुपर कॉम्प्युटरमुळे ते विकसित केले जात असतात. प्रेझेंटली न्यू मॉडेल्स आर बीइंग डेव्हलप ॲट द IITM. वर्क इज इन अ प्रोग्रेस ॲट 2 levels. मग आजचं जे आधुनिक असं जे IITM मॉडेल आहे ते म्हणजे आपल्या प्रगतीत असतं. नेमली डिझायनिंग न्यू मॉडेल्स, मग नवीन मॉडेल्स तिथं असतं, अँड डेव्हलपिंग न्यू टेक्नॉलॉजी. द मेन फोकस इज ऑन डेव्हलपमेंट ऑफ द रडार सिस्टम. आणि मुख्य जो फोकस आहे तो रडारची जी यंत्रणा आहे त्याच्यावर भर दिला आहे, अँड सॅटेलाईट टेक्नॉलॉजी. हॉलिस्टिक मॉडेल, इन दिस मॉडेल प्रिडिक्शन्स आर बेस अपॉन दोज पॅरामीटर यूज इन अदर मॉडेल विच हॅव द ग्रेटेस्ट इफेक्ट्स ऑन द मान्सून. आणि या मॉडेलमध्ये जे प्रिडिक्शन्स असतं ते विच हॅव द ग्रेटेस्ट इफेक्ट ऑन मान्सून, त्याचा खूप मोठा मान्सूनवर परिणाम असतो. नाउअडेज प्रिडिक्शन्स डिक्लेअर बाय IMD आर द कलेक्टिव आउटकम ऑफ व्हेरियस मॉडेल. आणि जे वेगवेगळे अंदाज आहे IMD ने दाखवलेले हे वेगवेगळे असतात. दिस इज कॉल्ड अ हॉलिस्टिक मॉडेल, याला हॉलिस्टिक मॉडेल असं म्हटलं जातं. स्टॅटिस्टिकल मॉडेल, इन दिस मॉडेल करंट क्लायमॅटिक ऑब्झर्वेशन इन अ रिजन आर कम्पेअर विथ अर्लियर पॅरामीटर सच ॲज ओशेनिक टेम्परेचर. आणि यामध्ये करंट क्लायमॅटिक जे ऑब्झर्वेशन आहे या प्रदेशामधले त्यांची तुलना आजच्या ह्याच्याशी केली जाते, जे जुने असतात त्याशी केली जाते. सच ॲज ओशेनिक टेम्परेचर म्हणजे महासागरीय तापमान, ॲटमॉस्फिरिक प्रेशर, वातावरणीय दाब, अँड द नेचर ऑफ द मान्सून रेनफॉल ऑफ सेव्हरल इयर्स. आणि जे कित्येक वर्षांचं असं मान्सूनचं पर्जन्यमान असतं. दिस डाटा इज कम्पेरेटिवली ॲनालाइज बाय द स्टॅटिस्टिकल मेथड्स अँड प्रेडिक्शन आर मेड अबाउट द मान्सून इन द प्रेझेंट कंडिशन. हा जो डाटा असतो हा स्टॅटिस्टिकली मेथडने त्याचं प्रिडिक्शन केलं जातं. द व्हेरियस डेली ह्युमन ॲक्टिव्हिटीज, दिस इज कॉल्ड सॉलिड वेस्ट. अनेक असे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण असे वेस्ट मटेरियल असतं ते निघत असतं त्याला सॉलिड वेस्ट म्हटलं जातं. इफ दीज वेस्ट मटेरियल्स आर प्रॉपरली डिस्पोज ऑफ, जर या मटेरियलला योग्य प्रकारे त्याची विल्हेवाट लावली, दे कॅन बी व्हॅल्युएबल सोर्स ऑफ एनर्जी. आणि तो ऊर्जेचा योग्य असा स्रोत आहे. करंटली सॉलिड वेस्ट इज अ सिरियस वर्ल्ड वाईड प्रॉब्लेम. आणि सॉलिड वेस्ट हा एक जागतिक प्रॉब्लेम झालेला आहे ॲज इट कॉजेस बोथ वॉटर अँड सॉइल पोल्युशन, कारण तो पाणी आणि मृदा प्रदूषण निर्माण करतो. सॉलिड वेस्ट इज ऑल्सो सिरियस प्रॉब्लेम फ्रॉम द पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ इकॉनॉमिक ग्रोथ.
मग सॉलिड वेस्ट हा एक गंभीर असा प्रश्न आहे. तो आर्थिक वाढीचा इन्व्हायरमेंट डिग्रेडेशन, मग पर्यावरणाचा ऱ्हास अँड हेल्थ, इट हॅज पोस्ट अ सिरियस थ्रेट टू नेचर अँड ह्युमन हॅबिटेट बिकॉज ऑफ द एअर. आणि तो नैसर्गिक मानवी वस्तीस्थानं एअर वॉटर पॉल्युशन इट कॉजेस, त्यामुळेच हवा मृदा प्रदूषण हे घडत असतं. गार्बेज प्रोडक्शन पर डे, सॉलिड वेस्ट जनरेटेड इन द मेन मेट्रो सिटी ऑफ द स्टेट इज अप्रॉक्सिमेटली ॲज फॉलोज. मुंबई 5000 टन्स, पुणे 1600 टन्स, नागपूर 900 टन्स. मग जे आपलं सॉलिड वेस्ट असतं ते प्रत्येक सिटीमधले या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. तर ते आहे मुंबईमधलं 5000 टन्स, पुणे 1700 टन्स, नागपूर 900 टन्स. ऑन 26 जुलै 2005 सिरियस फ्लड कॅलॅमिटी अरायझन इन मुंबई. मग मुंबईमध्ये 26 जुलै 2005 खूप मोठं एक नैसर्गिक पूर आपत्ती आली. इम्प्रॉपर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट वॉज वन ऑफ द मेन रिझन बिहाइंड दॅट कॅलॅमिटी. मग जे कचरा व्यवस्थापन होतं, स्थायू कचरा व्यवस्थापन, हे अयोग्य पद्धतीने झाल्यामुळे, म्हणजे त्याचं व्यवस्थापन नीट न झाल्यामुळेच हे घडलं. दज वी सी दॅट ॲक्युम्युलेशन ऑफ सॉलिड वेस्ट कॅन लेड टू व्हेरियस कॅलॅमिटीज. म्हणजे आपल्या असं लक्षात येतं की हा जो स्थायू कचरा असतो हा जमा करणं आणि त्याची योग्य विल्हेवाट लावणं हे खूप योग्य आहे. नेक्स्ट, रीड द फॉलोइंग टेबल केअरफुली. व्हॉट डू यू ई क्लासिफिकेशन. मग जे क्लासिफिकेशन आणि सोर्स कोणकोणते आहे त्याचे, मग डोमेस्टिक वेस्ट, वेस्ट फूड, पेपर, प्लास्टिक पेपर, प्लास्टिक बॅग, व्हेजिटेबल वेस्ट, फ्रूट स्किन्स, ग्लास अँड शीट, मेटल आर्टिकल्स एटसेट्रा. इंडस्ट्रियल वेस्ट, केमिकल, पिगमेंट, स्लज, ॲश, मेटल्स एटसेट्रा. हॅझर्डस वेस्ट, केमिकल जनरेटेड इन व्हेरियस इंडस्ट्रीज, रेडिओएक्टिव मटेरियल्स, एक्सप्लोजिव, इन्फेक्शस मटेरियल एटसेट्रा. फार्म गार्डन वेस्ट, लूज फ्लावर्स, ब्रँचेस ऑफ ट्रीज, क्रॉप रेसिड्यूज लाईक स्ट्रॉ, ॲनिमल युरिन अँड डंग, पेस्टिसाइड, रिमेन्स ऑफ व्हेरियस केमिकल अँड फर्टिलायझर एटसेट्रा. इलेक्ट्रॉनिक वेस्ट, नॉन फंक्शनल टी व्ही सेट, सेलफोन, म्युझिक सिस्टम, कॉम्प्युटर अँड देअर पार्ट्स. मग नॉन फंक्शनल जे टी व्ही सेट असतात, सेलफोन असतात, हे जे आपण विद्युत आपले जे वेस्ट असतात हे सर्व याच्यात येतात. बायोमेडिकल वेस्ट, बँडेजेस, ड्रेसिंग, ग्लोव्ज, नीडल्स, सलाईन बॉटल, मेडिसिन्स, मेडिसिन बॉटल, टेस्ट ट्यूब, बॉडी पार्ट्स, ब्लड एटसेट्रा फ्रॉम क्लिनिक, हॉस्पिटल, ब्लड बँक्स अँड लॅबोरेटरीज. हा जो सर्व मेडिकलमधला जो कचरा निघत असतो, जो हॉस्पिटलमधून निघत असतो तो. अर्बन वेस्ट, वेस्ट जनरेटेड थ्रू हाऊसहोल्ड इंडस्ट्री अँड लार्ज कमर्शियल अँड इंडस्ट्रीयल एस्टॅब्लिशमेंट. मग जो स्थायू कचरा असतो जो आपल्या दैनंदिन व्यवहारातून किंवा मोठ्या औद्योगिक अशा व्यापारी स्वरूपातला असतो, कॅरी बॅग्स, ग्लास, मेटल पीसेस अँड रॉड्स, थ्रेड्स, रबर, पेपर, कॅन ड्रॉप्स, कॅन्स फ्रॉम शॉप्स. मग जे मेटल पीसेस असतात, हे जे उद्योगधंद्यातून निघणारा जो सगळा कचरा असतो, व्हेजिटेबल्स अँड मीट मार्केट्स, कन्स्ट्रक्शन वेस्ट एटसेट्रा, हा जो उद्योगधंद्यातून निघणारा कचरा आहे तो. रेडिओ ॲक्टिव वेस्ट, रेडिओ ॲक्टिव मटेरियल लाईक स्ट्रॉन्टॅनियम 10 अँड हेवी वॉटर एटसेट्रा जनरेटेड फ्रॉम ॲटॉमिक रिॲक्टर, माइन्स, ॲटॉमिक रिसर्च सेंटर, न्यूक्लिअर वेपन सेंटर. मायनिंग वेस्ट, रिमेन्स ऑफ हेवी मेटल्स लाईक लीड, आर्सेनिक, कार्डिमम एटसेट्रा फ्रॉम माइन्स. नेक्स्ट पॉइंट, बायोडिग्रेडेबल वेस्ट. धिस टाईप ऑफ वेस्ट इज इझिली डिग्रेडेबल बाय मायक्रोब्स. हा जो कचरा आहे हा सहजपणे आपल्याला नाहीसा करता येतो. इट मेनली इन्क्लूड किचन वेस्ट, स्पॉइल फूड, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स. मग तो त्याच्यामध्ये साधारणपणे इट किचन वेस्ट, आपल्या स्वयंपाकघरातून निघणारा जो आपलं खराब झालेलं अन्न, टर्फलं असतात भाज्यांची, ती ॲश, सॉइल, डंग, पार्ट्स ऑफ प्लांट्स. मग राख असते, काही वेळेस माती असते, शेण असतं, वनस्पतींचे काही भाग असतात. धिस वेस्ट इज मेनली ऑफ ऑर्गॅनिक टाईप. हे सेंद्रियमध्ये येतात अँड इज ऑल्सो कॉल्ड वेट सॉलिड वेस्ट. आणि याला ओला स्थायू कचरा म्हटलं जातं ऑर वेट गार्बेज. इफ इट इज केअरफुली डिकम्पोज, वी कॅन गेट कंपोज अँड फ्युअल अप गुड क्वालिटी फ्रॉम इट.
जर आपण याला जर कुजवलं तर आपल्याला याच्यापासून कंपोस्ट खत मिळतं. सच बायोफिल प्रोजेक्ट हॅव बीन स्टार्टेड इन मेनी सिटीज. अनेक शहरांमध्ये हे बायोफ्युएल प्रोजेक्ट सुरू केलेले आहेत. नॉन बायोडिग्रेडेबल वेस्ट. धिस टाईप ऑफ वेस्ट इज नॉट इझिली डिग्रेडेड बिकॉज इट रिक्वायर्स अ व्हेरी लाँग पिरियड ऑफ टाईम. आणि हा जो कचरा आहे हा याच्यासाठी जास्त काळ लागतो याला नाशवंत व्हायला. अँड द यूज ऑफ व्हेरियस टेक्निक. इट इन्क्लूड्स प्लॅस्टिक, मेटल अँड अदर सिमिलर मेटल्स. याच्यामध्ये प्लॅस्टिक आणि धातूचे आणि अनेक असे धातू असतात. धिस टाईप ऑफ वेस्ट इज ऑल्सो कॉल्ड ड्राय सॉलिड वेस्ट. याला सुका स्थायू कचरा म्हटलं जातं ऑर ड्राय गार्बेज किंवा सुका कचरा म्हटलं जातं. ऑफ वेस्ट. मग जे आपला कचरा असतो त्याचं त्याला कुजण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे तो वेस्ट मटेरियल. पिरियड ऑफ नॅचरल डिग्रेडेशन. बनाना पिलिंग 3 to 4 weeks. क्लोथ बॅग 1 month. रॅग्स 5 months. उलन सॉक्स 1 year. वूड 10 to 15 years. लेदर शूज 40 to 50 years. टीन कॅन्स 50 to 100 years. ॲल्युमिनियम कॅन्स 200 to 250 years. सर्टन प्लॅस्टिक बॅग्स 10 lakh years. द थर्मोकोल स्टायरोफोम कप इन्फिनाइट ड्युरेशन. इफ द टाइम रिक्वायर फॉर डिग्रेडेशन ऑफ सॉलिड वेस्ट जनरेटेड अराउंड अस इज लॉन्ग. जर हा जो डिग्रेडेशनसाठी लागणारा वेळ जर असेल हा जर जास्त असेल इट सिरियसली अफेक्ट्स अदर एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. तो जास्त आपल्या पर्यावरणातल्या घटकांना जास्त परिणाम करत असतो. व्हॉट केअर विल यू टेक टू अवॉइड दिस. मग यासाठी आपण काय केलं पाहिजे. फिगर 9.5 अ बिलो शोज द मेथड ऑफ स्टोरिंग वेस्ट अँड 9.5 बी शोज द यूज ऑफ स्पेसिफिक डस्टबिन ॲज पर द टाईप ऑफ वेस्ट. मग 9.5 ए बी ह्या ज्या आकृत्या दाखवल्या आहेत त्यामध्ये आपल्याला असं दाखवलं आहे की जो प्रत्येक ज्या प्रकारचा कचरा आहे त्या प्रकारे तो त्या कुंडीमध्ये टाकला पाहिजे. थिंक अबाउट हाऊ सच इको फ्रेंडली वेस्ट मॅनेजमेंट कॅन बी अचीव बाय फॉलोइंग दीज मेथड्स इन युअर होम. तर हे जे कचरा व्यवस्थापन आहे हे कसं केलं पाहिजे. डिझास्टर मॅनेजमेंट. व्हेरियस नॅचरल डिझास्टर्स लाईक थंडर बोल्ट्स, फ्लड्स, फायर अँड मॅनमेड डिझास्टर लाईक ॲक्सिडेंट, बॉम्ब एक्सप्लोजन, केमिकल ॲक्सिडेंट इन इंडस्ट्रीज, स्टॅम्पेड्स इन मास गॅदरिंग, रॉइड्स एटसेट्रा. मग वेगवेगळ्या ज्या नैसर्गिक आपत्ती आहे उदाहरणार्थ वीज चमकणे किंवा वीज पडणे, महापूर, आग लागणे किंवा काही मानवनिर्मित असे काही आपत्ती आहेत उदाहरणार्थ अपघात आहे, बॉम्बस्फोट आहे, रासायनिक ज्या अभिक्रिया आहे त्याच्यात होणारे स्फोट आहे, हे जे आहेत हे जे सगळे चोरी आहे, लुटारू पण आहे, हे सर्व वेळोवेळी घडतात. दे कॉज लार्ज स्केल डॅमेज टू लाईफ अँड प्रॉपर्टी. यामुळे मानवाचं खूप मोठं जीवनाचं आणि प्रॉपर्टीचं नुकसान होत असतं. मिक्स ऑफ सॉलिड वेस्ट. इफेक्ट ऑन बायोडायव्हर्सिटी. स्प्रेडिंग ऑफ डिसीजेस. आजार पसरतात. सॉइल पोल्युशन. मृदा प्रदूषण घडतं. वॉटर पोल्युशन. पाण्याचं प्रदूषण घडतं. बॅड ओडोर ऑफ वेस्ट. आणि जो वेस्ट असतं त्याचा दुर्गंध येतो. प्रोडक्शन ऑफ टॉक्सिक गॅसेस. विषारी पदार्थांची निर्मिती होते. डिग्रेडेशन ऑफ नॅचरल ब्युटी. आणि जे नैसर्गिक जे सौंदर्य असतं याचा ऱ्हास होतो. एअर पोल्युशन. हे सर्व याच्यामुळे घडत असतं. नेसेसिटी ऑफ सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. जे स्थायू कचरा आहे त्याचं व्यवस्थापनाची खूप आवश्यकता आहे. पॉईंट फर्स्ट फॉर प्रिव्हेंटिंग एन्व्हायरमेंटल पोल्युशन अँड टू कीप द सराउंडिंग. मग जे एन्व्हायरमेंटल पोल्युशन आहे आणि आपलं सराउंडिंग जे आहे ते स्वच्छ ठेवण्यासाठी फॉर एनर्जी ॲज वेल ॲज फर्टिलायझर प्रोडक्शन अँड दो दॅट दे नॉट जनरेटेड अँड एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज. मग जसे खतांची निर्मिती होते त्याप्रमाणे आपल्याला जसं आपले रोजगार निर्मितीची सुद्धा आवश्यकता आहे. टू रेड्यूस द स्ट्रेन ऑन नॅचरल रिसोर्स थ्रू ट्रीटमेंट ऑफ सॉलिड वेस्ट. मग जो नैसर्गिक स्रोतांचं जे कमी होत आहेत ते
रिसोर्सेस थ्रू ट्रीटमेंट ऑफ सॉलिड वेस्ट, मग आपल्याला सॉलिड वेस्टमधून त्याचा योग्य तो उपचार केला पाहिजे. टू इम्प्रूव द हेल्थ अँड क्वालिटी ऑफ लाईफ अँड टू मेंटेन एन्व्हायरमेंटल बॅलन्स, मग आरोग्य त्याची गुणवत्ता वाढवणं आणि पर्यावरणाचं संतुलन ठेवणं हे आपल्यासाठी खूप आवश्यक आहे. सायंटिफिक अँड इको फ्रेंडली वेस्ट मॅनेजमेंट, सेपरेशन अँड कॅटेगरायझेशन ऑफ वेस्ट, मग जे जो कचरा आहे त्याला वेगवेगळा करणं आणि ओला कचरा सुका कचरा असा वेगवेगळा ठेवून त्याची योग्य अशी विल्हेवाट लावणं. बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट, म्हणजे बायोमेडिकल वेस्ट आहे त्याची योग्य अशी विल्हेवाट लावणं, व्यवस्थापन करणं. पायरोलिसिस, एनर्जी प्रोडक्शन बाय बर्निंग ऑफ वेस्ट ॲट हाय टेम्परेचर, एक्झाम्पल बायोगॅस, बायो इलेक्ट्रिसिटी. मग पायरोलिसिस जो आहे, मग ऊर्जा उत्पादनं की ज्याच्यातून जे उच्च तापमान असतं, उदाहरणार्थ बायोगॅस, बायो इलेक्ट्रिसिटी, हे नियंत्रित करणं. इंडस्ट्रीयल सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, उद्योगधंद्यातून जे स्थायू कचरा बाहेर पडतो त्याची योग्य विल्हेवाट लावणं. व्हर्मी कंपोस्टिंग, म्हणजे व्हर्मी कंपोस्टिंग असतं ते घडवून आणणं स्थायू कचऱ्याचं, म्हणजेच मग ते आपलं पर्यावरण संतुलन असतं. सेफ लँड फिल साईट्स, मग सुरक्षित अशा ज्या जागा आहे त्या निर्माण करणं. कंपोस्टिंग आणि जो कचरा आहे त्याला कंपोस्ट करणं, या सर्व गोष्टी ज्या आहे या सायंटिफिक आणि इको फ्रेंडली वेस्ट मॅनेजमेंटसाठी इम्पॉर्टंट आहेत. नेक्स्ट पॉईंट, प्रिन्सिपल्स ऑफ सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचे प्रिन्सिपल, रियूज, आफ्टर यूज मटेरियल्स शूड बी रियूज फॉर सम अदर प्रॉपर पर्पजेस. मग जे इतर कारणांसाठी जे साहित्य आहे त्याचा पुन्हा यूज करणे, रिफ्यूज, नाकारणे, रिफ्युजल टू यूज आर्टिकल मेड फ्रॉम नॉन डिग्रेडेबल आर्टिकल लाईक प्लॅस्टिक अँड थर्मोकोल. प्लॅस्टिक आणि थर्मोकोल हे जे आहेत ज्याचं याचं रिसायकलिंग होत नाही तर त्याला आपण वापर करायला नको. रिसायकल, प्रोडक्शन ऑफ यूजफुल आर्टिकल बाय रिसायकलिंग सॉलिड वेस्ट. मग असे काही वस्तू आहेत की ज्या पुन्हा वापरता येतात त्या वापरल्या पाहिजे. फॉर एक्झाम्पल, पेपर अँड ग्लास कॅन बी रिसायकल्ड. मग जो कागद असतो, काच असतो, त्याला पुनर्त्याचा वापर केला पाहिजे. रिथिंकिंग अवर हॅबिट्स, ॲक्टिव्हिटी अँड देअर कॉन्सिक्वेन्सेस इन कनेक्शन विथ द यूज ऑफ व्हेरियस आर्टिकल्स ऑफ डेली यूज. मग वेगवेगळे जे आपल्या सवयी आहे आणि त्याचे जे परिणाम आहेत ते यूज ऑफ व्हेरियस आर्टिकल ऑफ डेली यूज, आपल्या दैनंदिन जीवनातले जे कार्यक्रम आहे त्याच्यात त्याचा उपयोग केला पाहिजे, विचार केला पाहिजे. रेड्यूस, रेस्ट्रिक्शन द यूज ऑफ रिसोर्सेस टू अवॉइड देअर वेस्टेज. मग कोणताही स्त्रोत वापर करताना त्याचा गैरवापर होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ओल्ड मटेरियल शुड बी रियूज, मग जे जुनं साहित्य असेल त्याचा वापर केला पाहिजे. वन थिंग शुड बी शेअर्ड बाय मेनी, एक जी गोष्ट आहे ती अनेक ठिकाणी शेअर केली पाहिजे. यूज अँड थ्रो टाईप ऑफ ऑब्जेक्ट शुड बी अवॉइडेड, मग वापरा आणि फेका हा जो हे जे तत्व आहे हे सोडून दिलं पाहिजे, हे टाळलं पाहिजे. रिसर्च, कंडक्टिंग रिसर्च रिलेटेड टू यू यूज ऑफ मटेरियल दॅट आर टेम्पररीली आउट ऑफ यूज. मग अशा ज्या गोष्टी आपण पुन्हा वापर करू शकत नाही त्याचं संशोधन करून ते कसं पुन्हा वापरता येईल यावर संशोधन करणं. रेग्युलेशन अँड पब्लिक अवेअरनेस, मग बंधनं आणि जाणीव जागृती. फॉलोइंग द लॉज अँड रूल्स रिलेटेड टू वेस्ट मॅनेजमेंट अँड मोटिवेटिंग ऑर्डर डू द सेम. आणि मग जे आपल्या सरकारने नियम करून दिलेले आहेत आपल्याला ते पाळणे, त्या नियमांचं पालन करणे. सम हॅबिट्स आर डिस्क्राईब बिलो, डू वी हॅव दोज हॅबिट्स, इफ सो हाऊ डज इट हेल्प इन वेस्ट मॅनेजमेंट. आपल्याला काही ज्या सवयी असतील मग त्याचा आपल्याला कचरा व्यवस्थापनमध्ये कसा उपयोग होतो. फर्स्ट, फॉलोइंग द 3 R मंत्रा, रेड्यूस, रियूज आणि रिसायकल. सेकंड, थ्रोईंग प्लॅस्टिक रॅपर ऑफ चॉकलेट, आईस्क्रीम, बिस्किट एटसेट्रा इन टू डस्टबिन, अवॉइडिंग लिटरिंग. मग जे आपण आईस्क्रीम खातो, चॉकलेट बिस्किट याचे जे रॅपर असतात ते डस्टबिनमध्ये टाकणे, इकडे तिकडे फेकू नये. अवॉइडिंग द यूज ऑफ प्लॅस्टिक बॅग अँड इन्स्टेड युझिंग क्लोथ बॅग्स ऑर बॅग्स प्रिपेअर फ्रॉम ओल्ड सारीज, बेडशीट, कर्टन एटसेट्रा. मग प्लॅस्टिकच्या बॅग किंवा कपच्या ऐवजी आपण कपड्यांच्या बॅग वापरल्या पाहिजे, किंवा जुन्या साड्यांपासून वापरलेल्या किंवा बेडशीटपासून तयार केलेल्या पडद्यांपासून तयार केलेल्या पिशव्या वापरल्या पाहिजे.
यूजिंग बोथ साइड फॉर रायटिंग पेपरची जी दोन्ही बाजू आहे त्या यूज केल्या पाहिजे. रियूज दिस अँड गिफ्ट पेपर. अवॉइडिंग यूज ऑफ टिश्यू पेपर अँड प्रिफरिंग टू यूज वन्स ओन हँकरचिप. मग टिश्यू पेपरच्याऐवजी आपलं हँकरचिप यूज केल्या पाहिजे. यूजिंग रिचार्जेबल बॅटरी इन्स्टेड ऑफ लेड बॅटरीज. मग रिचार्ज होणारी अशी बॅटरी वापरली पाहिजे शिश्याच्या बॅटरीऐवजी. इम्प्लिमेंटिंग व्हेरियस प्रोग्राम ऑफ सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अँड एज्युकेटिंग एनकरेजिंग द फॅमिली अँड सोसायटी इन धिस रिगार्ड. मग वेगवेगळे कार्यक्रम स्थायू कचरा व्यवस्थापनाचे त्याच्यावर शिक्षणामध्ये त्याचं प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपल्या कुटुंबात समाजात त्याला व्यवस्थापन त्याचं झालं पाहिजे. अवॉइडिंग यूज अँड थ्रो यू टाईप ऑफ आर्टिकल लाईक पेन कॅन कोल्ड ड्रिंक्स टेट्रापॅक्स शुड बी स्ट्रिक्टली अवॉइडेड. मग यूज अँड थ्रू जे आयटम्स असतात ते पूर्णपणे बंद केले पाहिजे. ज्या कॅन आहेत कोल्ड्रिंक्स आहेत हे सर्व पूर्णपणे याच्यावर बंधन हवं. अमेरिका इज द लार्जेस्ट प्रोड्युसर ऑफ इलेक्ट्रिसिटी फ्रॉम सॉलिड वेस्ट. अमेरिका हा सगळ्यात मोठा प्रोड्युसर आहे इलेक्ट्रिसिटीचा सॉलिड वेस्टमधला. जपान हॅज डेव्हलप द प्रोजेक्ट ऑफ प्रोडक्शन ऑफ थ्रेड पेपर अँड अदर यूजफुल मटेरियल फ्रॉम बनाना पिलिंग. मग जपानमध्ये जे केळ्याचे टर्फल आहे त्याच्यापासून कागद धागे हे आणि अशा अनेक उपयुक्त वस्तू बनवले आहेत. फाइंड आउट अबाउट सच प्रोजेक्ट्स इन अवर रिजन. तर आपल्या आजूबाजूला आपल्या प्रदेशात असलेले असे जे प्रोजेक्ट आहे ते आपण शोधले पाहिजे.